नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. तिलारीत घातपात की अपघात, कुडाळमध्ये चोरीचं सत्र थांबेना आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस, भात शेतीचं नुकसान. आता पाहूया सविस्तर बातम्या. दीपावली व लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून भाजपा युवा नेते विशाल परब यांनी बाजारपेठेत व्यापारी वर्गाला शुभेच्छा देत दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. दीपावली व लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून भाजपा युवा नेते विशाल परब यांनी बाजारपेठेत व्यापारी वर्गाला शुभेच्छा देत दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी बाजारपेठेत व्यापारी वर्गाला शुभेच्छा देत दर्शन घेतलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी आपली परंपरा कायम राखली. लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी बाजारपेठेत व्यापारी वर्गाला शुभेच्छा देत दर्शन घेतलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी आपली परंपरा कायम राखली.
मालवणचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर नारायण यांचा पालखी प्रदक्षिणा सोहळा मालवणवासियांच्या उपस्थितीत बुधवारी पार पडला। संपूर्ण बाजारपेठेत विद्युत रोषणाई, आकर्षक रांगोळी, विविध प्रकारचे देखावे करण्यात आले होते। फटाक्यांची आतिषबाजी, भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा संपन्न झाला। मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर नारायण हे पालखीत बसून मालवण परिक्रमेसाठी बाहेर पडले। जिल्हाभरातून नागरिक उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद लुटतात। बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्रीदेव रामेश्वर नारायण देवस्थानचे मानकरी श्री गावकर यांनी श्रीदेव रामेश्वर नारायणासमोर श्रीफळ ठेवून आणि मंदिराच्या गाभाऱ्यात बा देवा रामेश्वर नारायणा प्रतिवर्षाप्रमाणे तुझो पालखी सोहळा आज संपन्न होता। रीतिरिवाजाप्रमाणे या पालखी सोहळ्यात सुरुवात होता। सगळ्यांका सुखी ठेव, भला कर अशा आशयाचं साकडं घालत ढोल ताशांच्या गजरात आणि सनईच्या सुरात फटाक्यांची आतषबाजी करत पालखी निघाली। पालखी जसजशी पुढे सरकत होती तसतशी शेकडो भाविक भक्तजन या मिरवणुकीत सहभागी होत होते। देऊळवाडा आडवण येथील श्रीदेवी सातेरीकडे विधिवत धार्मिक कार्यक्रम पार पाडून आडवण भागातून पायवाटेनं शेतमाळ्यातून पालखी वायरी येथील तानाजी नाका इथं निघाली। तानाजी नाका इथं पालखी आल्यानंतर वायरी ग्रामस्थांनी पालखीचं स्वागत केलं। त्यानंतर वायरी भूतनाथ इथं श्रीदेव भूतनाथ देवी बहिणींची देवांनी भेट घेऊन तिला सांगणं केलं। या ठिकाणी भाविकांना दर्शन दिल्यानंतर पालखी वायरी मोर्याचा धोंडा इथं निघाली।
मोरयाचा धोंडा या ठिकाणी मच्छीमारांनी पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं। यावेळी मोरयाचा धोंडा श्रीदेव दांडेश्वर मकरेबाग या किनारपट्टीवर मच्छीमारांनी पालखीच्या स्वागतासाठी पताके लावून होड्या सजवून जय्यत तयारी केली होती। यावेळी किनारपट्टीवर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली। यावेळी पालखीच्या दर्शनासाठी मच्छीमार बांधव आणि भाविकांनी मोठी गर्दी केली होती। मोरयाचा धोंडा इथं मोरेश्वराच्या भेटीनंतर पालखी दांडी इथं दांडेश्वर मंदिराकडे थांबले। दांडेश्वराच्या भेटीनंतर मकरेबाग इथं पालखी थांबली। यावेळी मकरेश्वर इथं पूजेचं आयोजन तसेच वाळूचे मंदिर साकारण्यात आलं होतं। किनारपट्टीवर ठिकठिकाणी भाविकांसाठी शीतपेयाची व्यवस्था करण्यात आली होती। बंदर जेटीवरून भाविकांना दर्शन देत पालखी किनाऱ्यावरून पुढे सरकत मेढा राजकोट येथील श्री काळबादेवी मंदिरात विसावली। यावेळी रामेश्वर नारायण या देवतांकडून काळबादेवीला सांगणं करण्यात आल्यानंतर पालखी भाविकांना दर्शन देण्यासाठी थांबले। पालखी मेढा जोशी मांडी इथं भाविकांना दर्शन देण्यासाठी थांबले। यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली। पालखी पुन्हा बंदर जेटी मार्गे बाजारपेठेकडे निघाली। सोमवार पेढी येथील रामेश्वर मांडी इथं पालखी थांबली। पालखी बाजारपेठेत आल्यानं देवांच्या दर्शनासाठी यावेळी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती। रामेश्वर मांड इथं पालखी थांबल्यानंतर बाजारपेठेतून पालखी परतीच्या प्रवासाला मार्गस्थ झाली। यावेळी व्यापारी भाविकांना दर्शन देत पालखी भरड नाक्यावर आली असता रिक्षा व्यावसायिकांतर्फे पालखीचं स्वागत करण्यात आलं। भरड इथं रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीनं सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं। भरड येथून पालखी पुढे सरकत पुन्हा देऊळवाडा इथं रामेश्वर नारायण मंदिरात पोहोचली। गाव प्रदक्षिणा करून दोन्ही देव पुन्हा आपल्या राऊळात विराजमान झाले। मालवणचा हा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला। या निमित्तानं लाखोंची उलाढाल मालवणच्या बाजारपेठेत झाली। चीफ रिपोर्टर कृष्णा डोला, कोकणसाद लाईव्ह, मालवण। जिल्ह्यात गेले 2 दिवस ठिकठिकाणी पावसानं हजेरी लावल्यानं भात शेतीचं नुकसान झालंय। वेंगुर्ले तालुक्यातही मंगळवारी रात्री जोरदार पाऊस झाल्यानं तसंच गेले 2 दिवस पावसाच्या काही प्रमाणात सरी सुरूच असल्यानं शेतकरी वर्ग चिंतेत आहे। पाहूयात। मंगळवारी सुमारे 3 तास लागलेल्या जोरदार पावसानं कापलेल्या भात शेतीचं नुकसान झालंय। लक्ष्मीपूजनाच्या रात्री अचानक आलेल्या पावसानं सांगलीत शेतकऱ्यांची धावपळ झाली। शेतात कापून ठेवलेलं भात पिकाचं नुकसान झालं। तसंच बुधवारी व गुरुवारी पावसाच्या ढगांचं सावट असल्यानं ऊन न पडल्यानं भिजलेलं भात सुकणार की नाही या चिंतेत शेतकरी वर्ग आहे। तसंच या पावसामुळे भात शेती आडवी झाल्यानंही नुकसान झालंय। असाच पुढील 2 दिवस पाऊस सुरू राहिल्यास हातातोंडाशी आलेला घास हिरावेल या चिंतेत शेतकरी वर्ग आहे।
कुणकेश्वर तीर्थक्षेत्री दिवाळी पाडव्यानिमित्त मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. तब्बल 21,000 तेजोमय दिव्यांनी कुणकेश्वर मंदिर परिसर उजळून गेला होता. पाहूयात.
दिवाळीच्या उत्साहात मळगाव गावात ऐतिहासिक छटा उधळून निघाली आहे. गावातील महाविद्यालयीन युवक अर्जुन विजय गावकर यानं आपल्या घराच्या अंगणात किल्ले रायगडची आकर्षक प्रतिकृती साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मराठमोळ्या परंपरेचा आणि शिवकालीन वैभवाचा वारसा जपत अर्जुन उर्फ यशनं अत्यंत बारकाईनं हा किल्ला उभारला आहे. भव्य दरवाजे, तटबंदी, राजवाडा, तोफखाना आणि दीपमाळेच्या उजेडात झळकणारा हा किल्ला पाहणाऱ्यांना शिवकाळाचा अभिमान अनुभवास येतो. या किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी मळगावसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने भेट देत आहेत. दिवाळीच्या वातावरणात या उपक्रमामुळे गावात संस्कृती कलेचा संगम पाहायला मिळतो. अर्जुन गावकर दरवर्षी दिवाळीत वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करतो. त्याच्या कलाकृतींना विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळालेला असून गावकऱ्यांकडून त्याच्या कलेचं भरभरून कौतुक होत आहे. तिलारी कोणाळकट्टा येथे मुख्य धरणाच्या पुच्छ कालव्यावर बांधलेल्या पुलाच्या बाजूला गुरुवारी सकाळी कार संशयास्पद अवस्थेत आढळून आली. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही कार रक्ताने माखलेली असून नंबर प्लेट गायब असल्यानं घटनेमागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. सकाळी साधारणपणे 6:30 वाजण्याच्या सुमारास काही स्थानिक नागरिकांना पुलानजीक अर्धवट चिखलात अडकलेली गाडी झाडीत आढळून आली. जवळ जाऊन पाहिल्यानंतर वाहनाच्या आतील भागात आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रक्ताचे डाग दिसून आले. हे दृश्य पाहून ग्रामस्थांना धक्का बसला आणि तात्काळ त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. तपासासाठी दोडामार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि ताफा घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी वाहनांचा पंचनामा करून तांत्रिक तपास सुरू केला आहे. गाडीची नंबर प्लेट गायब असल्यानं वाहन कोणाचे अद्याप स्पष्ट झालं नाही. तसंच गाडीच्या आत कोणतीही व्यक्ती किंवा मृतदेह आढळून आला नाही. मात्र रक्ताचं प्रमाण पाहता ही साधी अपघाताची घटना नसून काहीतरी गंभीर प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवला जात आहे. घटनास्थळी पुलानजीक खोल दरी सदृश जागी असल्यानं वाहन तेथे कसं पोहोचलं हे एक कोडं बनलं आहे. काही नागरिकांनी मध्यरात्रीच्या सुमारास जोराचा आवाज ऐकल्याचं सांगितलं असून त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. मात्र रक्ताचे प्रमाण, गाडीची स्थिती आणि नंबर प्लेटचा अभाव यामुळे घातपाताचा संशय अधिक बळकट होत आहे. या घटनेमुळे तिलारी परिसरात चर्चा उडाली आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या रहस्यमय घटनेचा उलगडा करण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला त्वरित तपास करण्याची मागणी केली आहे.
घरातील माणसं झोपलेली असताना सुद्धा चोरट्यांनी लक्ष्मीपूजनासाठी देव्हाऱ्यात ठेवलेले सुमारे 7 तोळ्याचे दागिने चोरून नेले आहेत. कुडाळ श्रीरामवाडी येथील मुंबई गोवा महामार्ग नजीक राहणाऱ्या पुरुषोत्तम तांडेल यांच्या घरी पहाटे 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास ही धाडसी चोरी झाली. सुमारे 1,88,500 रुपये किमतीचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार पुरुषोत्तम तांडेल यांच्या पत्नी स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांनी कुडाळ पोलिसात दिली आहे. चोरीची माहिती मिळताच कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर श्वान पथक देखील मागवण्यात आलं. श्वान मागच्या दरवाजानं गेला, तिथून उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला जाऊन घुटमळला. फॉरेन्सिक पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी ठसे वगैरे घेतलेत. आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासण्याचं काम देखील सुरू होतं. या प्रकरणी स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांनी कुडाळ पोलिसात तक्रार दिली आहे. पोलीस तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली PSI धडे आणि त्यांचे सहकारी करत आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तिलारीत घातपात की अपघात. कुडाळमध्ये चोरीचं सत्र थांबेना. आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस, भात शेतीचं नुकसान. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.